आता चकलीसाठी दिवाळीची वाट पाहण्याची गरज नाही, कारण एकदम 15 मिनिटामध्ये आपण ही खुसखुशीत, कुरकुरीत आणि सर्वात टेस्टी लागणारी चकली बनवणार आहोत। बनवायला अगदी सोपी आणि त्याच्यापेक्षाही टेस्टला नेक्स्ट लेवल आहे। तर तुम्ही पाहू शकाल काय जबरदस्त टेक्स्चर आहे आणि ही चकली क्रिस्पी राहण्यासाठी मी खूप साऱ्या टिप्ससुद्धा देणार आहे। खूप छान रेसिपी आहे आणि ही रेसिपी ना तुम्हाला जर आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा। तर चला या मस्त अशा रेसिपीला सुरू करूया। तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, चकलीसाठी प्रमाण हे एकदम परफेक्ट असायला हवं। तर त्यासाठी मी सर्व एकाच वाटीने प्रमाण घेते आहे। सो मी 1 वाटी एकदम बारीक रवा घेतला आहे। इन केस तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही याऐवजी मोठा रवा मिक्सरमधून 1 ते 2 वेळा फिरवून घेऊ शकता। सो ही 1 वाटी असं सपाट भरून घ्यायचं आहे। आणि हो, इन्ग्रेडियंट्स म्हणजे सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथेही ती चेक करू शकता। सो आपण आता गॅसकडे वळूयात। आता काय करायचं आहे, एक हेवी बॉटमची किंवा जाड तळाची कढई घ्यायची आहे। कढईमध्ये 2 वाटी फुल भरून पाणी घ्यायचं आहे। आपण 1 वाटी रवा घेतला होता तर 2 वाटी पाणी घ्यायचं आहे, म्हणजे 1च 2 असंच प्रमाण घ्यायचं आहे, जास्त नाही किंवा कमीही नाही। तर या पाण्याला आपण हलकीशी उकळी येऊ देऊयात। सो पहा फ्रेंड्स, याला हलकीशी उकळी आली आहे तर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, किंवा साधारणतः 1 मोठा चमचा। नाव यामध्ये मी 1 मोठा चमचा भरून तूप घेते आहे। तर तुम्ही तुपाची साईज पाहू शकता, घट्टसर तूप आहे। इन केस जर तुमच्याकडे पातळ तूप असेल तर तुम्ही याऐवजी 2 चमचे भरून यूज करू शकता। तर तूप यामध्ये व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचं आहे। हे छानसं मेल्ट झालं आहे। नाव काय करायचं, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि आपण जो 1 वाटी रवा घेतला होता तो थोडा थोडा करून यामध्ये मिक्स करत जायचं आहे। मेक शुअर की याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत। 1 ते 2 मिनिटांमध्ये आपण या स्टेजपर्यंत येतो, म्हणजे जेव्हा पाणी आणि रवा पूर्णपणे शोषला जातो त्यावेळेस। तर आता तुम्ही पाहू शकाल याचा मस्त असा एक गोळा तयार होतो आहे, म्हणजेच ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे। तर याच कन्सिस्टन्सीला आपल्याला काय करायचं आहे, आता गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे। नाव याला आपण काय करायचं आहे, हलकंसं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे थंड करायचं नाही आहे। थोडंसं कोमट किंवा गरम असतानाच आपण बाकीचे इन्ग्रेडियंट यामध्ये टाकून घेणार आहोत, म्हणजे ते प्रॉपरली मिक्स करता येईल। कारण जर पूर्णपणे हे जर मिश्रण थंड झालं तर बाकीचं काही इन्ग्रेडियंट टाकता येणार नाही आहेत किंवा ते प्रॉपरली मिक्स होणार नाही आहेत। हलकंसं गरम आहे तोपर्यंत आपण यामध्ये मसाले घालूयात। तर इथे मी 4 ते 5 मोठे चमचे पांढरे तीळ घेतलेत। नेक्स्ट 1 मोठा चमचा भरून ओवा घेतला आहे किंवा चवीनुसार। तर इथे मी धना आणि जिऱ्याची पावडर घेतली आहे, दोन्ही 1-1 चमचा आहे। नेक्स्ट इथे मी पाव चमचा किंवा अर्धा चमचा हळद घेतली कलरसाठी, आणि चवीनुसार लाल मिर्च पावडर आणि थोडंसं मीठ घेतलं आहे। मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार सुद्धा घेऊ शकता। मेक शुअर की आपण रव्यामध्ये सुद्धा मीठ घातलं आहे, तर त्यानुसार मीठ घालायचं आहे। तर सर्व इन्ग्रेडियंट आपण कोमट किंवा थोडेसे गरम अशा रव्यामध्ये ॲड करून घेऊयात। नाव हे प्रॉपरली मिक्स करायचं आहे, पण यामध्ये आपण आता 2 वाटी तांदळाचं पीठ घालणार आहोत। तर लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा आपण 1 वाटी रवा घेतला त्यासाठी 2 वाटी पाणी आणि 2 वाटी तांदळाचं पीठ, असं हे परफेक्ट प्रमाण आहे। नाव आता सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण रव्यामध्ये प्रॉपरली मिक्स करत जाणार आहोत, म्हणजे जेव्हा आपण ते परफेक्टली एकदम ॲक्युरेट मिक्स करू ना, तेव्हा आपण पुढं किती पाणी ओतायचं हे आपल्या लक्षात येईल। सो हे जेवढं शक्य होईल तेवढं यामध्ये मळून घ्यायचं आहे। तर एकदम फोर्सफुली मी हे करते आहे, थोडेसे हात दुखतील, बट इट्स टोटली फाईन। नाव तुम्ही पाहू शकता रवा आणि तांदळाचं पीठ एकमेकांमध्ये प्रॉपरली मिक्स झालं आहे। तर असे केल्याने काय होतं, पुढे आपल्याला पाणी किती घ्यायचं याचा परफेक्ट अंदाज येतो आणि आपला डो पातळ होत नाही। तर आता काय करायचं आहे, एकदम कोमट पाणी घ्यायचं आहे, थंड नाही। तर कोमट पाणी मी अर्धा वाटी घेतलं आहे आणि लागेल तसं यामध्ये प्रॉपरली मिक्स करत याचा डो बनवून घेते आहे। अच्छा, तर याचा डो आपल्याला हलकासा घट्ट मळायचा आहे, सो दॅट चकल्या एकदम क्रिस्पी होतील आणि त्या तेलही जास्त शोषून घेणार नाहीत आणि त्या भरपूर वेळ क्रिस्पीच राहतील। सो मी तेवढा अर्धा वाटी पाणी यूज केलं आहे आणि त्याच्यावरती पुन्हा 1 ते 2 चमच पाणी एक्स्ट्रा मी घेतलं आहे। सो तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकाल, आपल्याला सोऱ्यामधून व्यवस्थित प्रेस करून ती चकली करता येईल इतपत आपल्याला ते घट्ट मिश्रण ठेवायचं आहे। नाव तुम्ही पाहू शकाल हे परफेक्ट डो तयार झाला आहे। तर थोडंसं प्रेस केल्यानंतर ते इझिली आरामात आतमध्ये जाते। तर हे परफेक्ट झाले तर लगेचच आपण हे सोऱ्यामध्ये भरून घेऊयात। ही चकली एकदा बनवून पहा, एकदम क्रिस्पी आणि टेस्टी होते। सो सोऱ्यामध्ये हे व्यवस्थित प्रेस करून झाल्यानंतर याच्या चकल्या बनवून घ्यायच्या। तुम्हाला जेवढी साईज हवी असेल तुम्ही तेवढे आकार देऊ शकता।
हे बनवताना तुम्हाला जर थोडंसं जड जात असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता, आणि जर तुम्हाला थोडीशी पातळ चकली झाली असं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ ॲडजस्ट करू शकता. आणि मी ह्या सर्व चकल्या बनवून घेणार आहे सर्वात पहिल्यांदा. तोपर्यंत तुम्ही काय करा, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर सर्व चकल्या रेडी झाल्यात, किती सुंदर दिसत आहेत ते आपण पाहू शकता, आणि कलरही खूप गोड आला आहे सर्वांचा. सो या सर्व बनवून झालेल्या आहेत. तर आपण काय करूयात, आता हे 1 बाय 1 तळून घेऊयात. तर तळण्यासाठीही मी स्पेशल टिप्स देणार आहे. सर्वात पहिल्यांदा कढईमध्ये तेल घेते. तेल आपण चकल्या बुडेल इतपत तेल घ्यायचं आहे, खूप कमी नाही. सो तेल जास्त तापू द्यायचं आहे, म्हणजे एकदम गरम झाल्यानंतरच चकली आपण त्यामध्ये सोडणार आहे. कारण चकल्याची विशेषता ही असते की त्याला जर गरम तेलात सोडलं तरच ती एकदम परफेक्ट आणि तेल शोषून घेत नाही. सो एकदम गरम तेल झालं आहे. सो तुम्ही हे हाताने सुद्धा सोडू शकता किंवा तुम्ही हे झाऱ्याने सुद्धा सोडू शकता. सो चकली टाकल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची, आणि मीडियम गॅसवरती पूर्ण चकली भाजून घ्यायची. सो ही चकली थोडीशी क्रिस्पी झाल्यानंतर दुसऱ्या साईडनेही पलटी करून दुसरी साईडही गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, म्हणजेच हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायची. चकली तळून झाल्यानंतर त्याचा कलर थोडासा डार्क होतो. सो तुम्ही पाहू शकाल किती गोड कलर आला याचा, आणि खूपच क्रिस्पी आणि अजिबात तेल न शोषणारी चकली तयार आहे. सो हे अशाच पद्धतीने सर्व चकल्या तळून घ्यायच्यात. आणि आता महत्त्वाची गोष्ट, आपण दुसऱ्या वेळेस तेल तापू द्यायचं आणि नंतरच चकली सोडायची. आणि जर आपण तेल न तापताच यामध्ये चकली सोडली तर ती चकली अगदी तेल कशी पिऊन घेते ते आज मी दाखवते आहे. सो मी हे तेल अजिबात तापू दिलं नाही आहे, म्हणजे पहिली चकली तळून झाल्यानंतर इन्स्टंटली लगेच या 2 चकल्या यामध्ये ॲड करते आहे, आणि याही तशाच तळून घेते आहे. याही चकल्या एकदम क्रिस्पी होतात, नो डाऊट. पण याला थोडंसं आपण झूम करून पाहिलं की यामध्ये तुम्हाला तेल थोडंसं जास्त दिसेल. तर ही पहिली चकली आपण जी गरम तेलामध्ये सोडली होती, आणि ही जी दुसरी जी हलक्याशा गरम तेलामध्ये सोडली होती. सो यामधला डिफरन्स लगेचच दिसून येतो. सो ही अशी परफेक्ट टिप आहे चकली तळण्यासाठी. यामुळेच एक चकली तळून झाल्यानंतर तेल तापल्यावरतीच पुन्हा दुसरी चकली तळून घ्यायची. सो अशा पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेतल्यात. एकदम परफेक्ट झाल्यात, आणि एकही चकली अजिबात तुटलेली नाही आहे. एकदम परफेक्ट आणि क्रिस्पी झालेलं आहे. तुम्ही याचा क्रिस्पीनेस पाहू शकाल, अगदी इन्स्टंटली ती तुटती आहे, आणि याचा क्रशवरूनही तुम्ही लक्षात घेऊ शकता की किती खुसखुशीत झाली असावी. सो ही चकल्या ही एकदा नक्की ट्राय करून पहा, सर्वांना फार आवडतील. आणि अगदी इन्स्टंट रेसिपी आहे, टी टाईम परफेक्ट स्नॅक आहे. तर ही नक्कीच बनवून पहा, योग्य प्रमाण घ्या. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आवडली तर लाईक शेअर करा. आता पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा. बाय.